भारतीय जनता पक्ष हा भूमिपुत्र शेतकरी कष्टकरी प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी आहे, त्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. विकासाला विरोध करणाऱ्यांनी राज्यात 2.5 वर्षे महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर असताना नैना प्राधिकरणाविरोधात उपोषणे आंदोलने केली नाहीत. आता मात्र लोकांना भ्रमित करण्याचा त्यांचा उद्योग सुरू आहे. आम्हाला जनतेचा विकास हवा आहे. त्याचवेळी विकास होत असताना येथील लोकांवर अन्याय होऊ न देता त्यांच्या समस्या अडीअडचणी दूर करू असे भाजपचे मावळ लोकसभा निवडणूक प्रमुख आमदार प्रशांत ठाकूर आणि उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बाल्दी यांनी स्पष्ट केले. या संदर्भात सविस्तर भूमिका मांडण्यासाठी 23 डिसेंबर रोजी पनवेल येथे जाहीर सभा घेण्याची घोषणाही यावेळी त्यांनी केली. पनवेल तालुक्यातील विमानतळ प्रभाव क्षेत्रात नैना प्राधिकरण लागू झाले आहे. नैनामुळे स्थानिक भूमिपुत्रांना होणारे फायदे तसेच त्यांच्या असणाऱ्या मागण्या शंका यांचे सरकार आणि सिडकोबरोबर चर्चा करून समाधान करण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर आणि आमदार महेश बाल्दी यांच्या उपस्थितीत भाजपच्या पनवेल येथील मध्यवर्ती कार्यालयात आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीस भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, नांदगावचे सरपंच मनोहर भोईर, केळवणे जिल्हा परिषद विभागीय अध्यक्ष मंगेश वाकडीकर, पळसपे पंचायत समिती विभागीय अध्यक्ष सुनील गवंडी यांच्यासह सरपंच, उपसरपंच, सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. 2.5 वर्ष सत्तेमध्ये ही महाविकास आघाडी होती, का नैना विषयावरती आंदोलन केलं नाही, त्यावेळेला का असं धरणं आंदोलन केलं नाही, त्यावेळेला का उपोषण केलं नाही, तरी त्या धरण्याला उपोषणाला लोक जमत नाही. मग इकडून लोक बोलवा, तिकडून लोक बोलवा, त्या मुंबई ओढण्याच्या लोकांना तिथे आणून बसवा, तरी येत नाही. मग क्रिकेटची मॅच ठेवा, कुस्ती ठेवा, शर्यती ठेवा, तर तिथेच कशाला ठेवायला लागतात, ठेवा ना दुसरीकडं. पण इथं लोक आली पाहिजेत म्हणून त्या लोकांना त्या ठिकाणी बोलवायचं. अशी या ठिकाणी बहुरंगी कला क्रीडा असा तो तमाशा आहे. त्या तमाशाच्या माध्यमातून लोकांना भ्रमित करायचा हा यांचा उद्योग आहे. पण 2.5 वर्षामध्ये करता आलं नाही. आता आंदोलन केलं म्हणजे इथून तिथं आंदोलन, इथून बाईक घेऊन तिथं जा, इथून मुंबईला जा, अशा पद्धतीची आंदोलनं करायची होती. त्यावेळेला नैना रद्द करा अशी मागणी केली. कारण नैना मधल्या ज्या अटी काय आहेत त्यांच्या दृष्टीनं त्या मान्यने अशी मागणी केली, तर नैना रद्द करा अशी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मागणी जेव्हा सिडकोच्या बरोबर बसतात तेव्हा करत नाही. नेत्यांना भेटतात त्यांच्या राज्यातल्या तेव्हा करत नाही. नैना रद्द करा मागणी नाही, मागणी आहे त्याच्यातल्या ज्या काही चाचकटी असतील त्या रद्द करा. आम्ही पण सांगू, जर चाचक असतील तर रद्द केलं पाहिजे. घरावरती कुठं संकट येत असेल तर आम्ही सुद्धा ते मान्य करणार नाही. वेळ पडली, आंदोलन करावं करायची गरज नाही. आज तरी चर्चेतून सुटणाऱ्या गोष्टी आहेत आणि किंबहुना कित्येक गोष्टी आपण आंदोलन न करताही सुटलेल्या आहेत. फक्त काही जणांना जिल्हा परिषद लढायची आहे, काही जणांना आपला पक्ष टिकवायचा आहे. कुठेच टिकत नाहीत आपले नेते. 540 कोटीचा अपहार करून जेलमध्ये बसले ते नाही, कोणच वाली राहिलेला नाही. तलाठ्याला सांगणारा कोण राहिला नाही, तहसीलदाराला सांगणारा कोण राहिला नाही, पीआयला सांगणारा कोण राहिला नाही, आणि डीसीपीकडे जाणारा कोण राहिला नाही. अशी या पक्षांची गत आहे. त्याच्यामुळे आंदोलन करतायत. आम्ही अनेक सरकारी अधिकाऱ्यांशी काल परवापासून तो त्याला सांगतोय तुम्ही जाऊन या, तो त्याला सांगतोय तुम्ही जाऊन या, अजून कोणीही त्यांच्याकडे फिरकलं नाही. आणि मला वाटत नाही ना लवकर कोण चर्चेला बोलवतील आणि त्यांचं उपोषण खाऊन पिऊ नये. म्हणजे सकाळी खायचं, बसायचं 2 तास, त्याच्यानंतर जेवायला जायचं, परत यायचं, बसायचं, आणि हे ढोंग आहे. करायचंच आहे तर एखाद्याने बसून जागेवर करा उपोषण, मग कळेल. पण हे राजकीय स्वार्थाकरता चालू असलेलं, भाजपला बदनाम करण्याकरता चालू असलेलं, महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचं असलेलं आंदोलन आहे. आणि हे तोडून मोडून काढणं आणि याच्यामुळे आपण कुठल्याही शेतकऱ्याचं किंवा ज्यांची जमीन आहे त्यांचं एक पैशाचंही नुकसान करत नाही होत हे लोकांना विश्वास देणं गरजेचं आहे. जेव्हा आपण जाहीर सभा ठेवू तेव्हा आपण सुंदर पत्रक काढूया आणि झोप ज्याची झोपडी आहे त्याला सांगूया, आदिवासीला सांगूया, गुरचरणात ज्याचा बंगला आहे घर आहे त्याला सांगूया, तुझ्या घराला धक्का लागणार नाही, हा आमचा शब्द आहे. चल सगळे.